गंगावर नाचती हीच गरवाडाची सती ग गंगावर नाचती तिथं बसतानाईच्या हातीनं तिथं दिवस वाढते तिथं बसतानाईच्या हातीनं दिवस वाढते तिथं गरमाड्याचे सत्य नगे गंगावर नाचती तिथं गरमाड्याचे सत्य नगे गंगावर नाचती श्री सुरेश निखारे प्रमुख आकर्षण निखारे पाटील परिवार जागृत असतो भैरवा कपटी वैराला नाही मोभाग जागृत असतो भैरवा कपटी वैराला नाही मोभाग नाही चालत कोणाची अति नसत्यात वचन दियावं नाही चालत कोणाची अति नसत्यात वचन दियावं तीच गरमाड्याची सती नगे गंगावर नाचती तीच गरमाड्याची सती नगे गंगावर नाचती गरमाड्याची सती नगे गंगावर नाचती तीच गरमाड्याची सती नगे